तर आपले ते काय करतात, पोळी पण खाणार, पोळी संपल्यावर आमटीसोबत भात पण खाणार. तर त्यावर तिथे कार्ब, त्यावर परत कार्बोहायड्रेट्स. सो वेन यू इट लेंटिल्स म्हणजे मसूर जेव्हा खाशील, कॉम्प्लिमेंट इट विथ सम राईस. सो लेंटिल्स ओके. मध्ये जे ऍबसेंट अमिनो ऍसिड्स आहेत ते राईस मधनं पूर्ण होतात. ओ. कोल्ड बाथ इन्स्टेड ऑफ आफ्टर युअर वर्कआउट, जर तू ती आधी घेतलीस तर तुझे डोपामाइन लेवल शूट होतात आणि तुला तो असा कॅफिन टाईप इफेक्ट ब्रेन मध्ये येतो तुझ्या. सो हॅलो निनाद, वेलकम टू चॅटबीट पॉडकास्ट. थँक्यू वर्धिनी. सो मित्रांनो, निनाद एक इंजिनियर आहे आणि त्यासोबतच तो फिटनेस आणि जिम ट्रेनिंगचा एक एन्थुसियास्ट आहे आणि ही फॉलोज दॅट रेग्युलरली. सो निनाद, हाऊ आर यू? I'm really good. What about you? आय एम ग्रेट. सो Yeah. निनाद, आपण स्टार्ट करूया, एकदम बिगिनिंग पासून स्टार्ट करूया. सो तुला फिटनेस आणि Okay. ट्रेनिंग, जिम ट्रेनिंगचं कधीपासून आवड निर्माण झाली? ऍक्च्युली मी स्कूलमध्ये असताना स्पोर्ट्स खेळायचो बरेच, हम्म. पण असं ट्रेनिंग आणि बॉडी बिल्डिंग, वेट लिफ्टिंग काइंड ऑफ स्टफ त्यावेळेला क्लिक नव्हतं झालं. सो स्कूलमध्ये असताना थोडं बुलिंग वगैरे व्हायचं. म्हणलं जिमला जाऊ. जिम जाण्यापेक्षा म्हणलं घरी स्टार्ट केला आधी मी, 7th 8th स्टँडर्डला. म्हणलं स्पोर्ट्समध्ये पण हेल्प पण आणि जरा बिल्ड पण होईल, सो आय कॅन स्टँड अगेन्स्ट दोज पीपल. आणि असं करत करत रिझल्ट मिळायला लागले. रिझल्ट जसे मिळायला लागले तसं इंटरेस्ट वाढायला लागला. मग आता घरी जे करतोय ते कमी पडायला लागलं, त्यामुळे मग जिम जॉईन केली. तेव्हा अजून जास्त रिझल्ट मिळायला लागले आणि हळूहळू ते काइंड ऑफ रुटीन मध्ये बसायला लागलं. सो ऍट दिस पॉइंट ते जस्ट माझ्यासाठी एक हॉबी नाही म्हणता येणार, बट पार्ट ऑफ माय डेली स्केड्यूल और पार्ट ऑफ माय लाईफस्टाईल असं झालंय ते. ओके, ग्रेट. आणि मग तू वेगन कधीपासून झालास? वेगन 2019 पासून. ओके. ओके. म्हणजे मी थोडा डिफरन्स सांगू इच्छिते. हम्म. दोन टर्म्स आहेत, वेगन आणि प्लांट बेस्ड. सो वेगन जे आहे ती एक लाईफस्टाईल आहे. हम्म. म्हणजे ते फक्त आपले फूड प्रेफरन्स कन्सिडर नाही करत, म्हणजे पूर्ण आपली लाईफस्टाईलच असते ती. ओके. आणि जे प्लांट बेस्ड आहे, इट इज मोर ऑफ अ डाएटरी थिंग. ओके. ओके. सो ओके, मी म्हणजे जेव्हा स्टार्ट केलं, हम्म. तर तेव्हा स्टार्ट केलं तेव्हा आय वॉज लाईक प्लांट बेस्ड लाईफस्टाईल और प्लांट बेस्ड, ऍटलीस्ट डाएट पासून स्टार्ट करू आपण, हा माझा गोल होता. ओके. ओके, तू थोडस एलॅबरेट करशील का त्याच्याबद्दल? म्हणजे लाईफस्टाईल आणि म्हणजे डाएट इज डिफरंट, राईट? म्हणजे तसं आहे, पण तू थोडस त्याबद्दल एलॅबरेट करू शकतोस का? एक्झाम्पल्स किंवा हा असं काहीतरी. सो सो वेगन लाईफस्टाईल मध्ये तू सगळ्या गोष्टी कन्सिडर करतोस. फॉर एक्झाम्पल, आता तू कपडे घ्यायला गेलास और फॉर शूज वगैरे घ्यायला गेलास तर यू शुड नॉट यूज लेदर बिकॉज इट अगेन कम्स फ्रॉम एनिमल्स. हम्म. यू शुड नॉट यूज वूल और एनी एनिमल फर, ते तू यूज करू शकत नाही. सो दॅट कम्स अंडर वेगन लाईफस्टाईल. परत तुझे मेडिसिन्स, तुझे कॉस्मेटिक प्रोडक्ट्स हे जर अॅनिमल टेस्टेड असतील, नॉट वेगन. ओ. But plant based is you're not hardcore vegan, but you try to avoid as much animal products as possible, at least in your diet. ओके. ओके, चांगलं आहे. हा आणि डिफरन्स आहे. आणि मग तू आता फक्त प्लांट बेस्ड डाएट करतोयस तू? प्युअर वेगन म्हणजे तू डू यू यूज इज युअर लाईफस्टाईल वेगन, म्हणजे असं कसं आहे ते? हार्ड कोर वेगन म्हणताना नाही, बट आय ट्राय टू गो ॲज फर्दर ॲज पॉसिबल. आता बऱ्याचशा गोष्टी आपले जे मेडिसिन्स वगैरे असतात, हम्म. ऍटलीस्ट मेडिसिन्स मेड इन इंडिया और जे हार्ड मेडिसिन म्हणजे अँटीबायोटिक्स वगैरे असतात, ते वेगन होणं आत्ता तरी ती टेक्नॉलॉजी नाही आहे आपल्याकडे. ओके. ओके. सो दॅट डझंट काउंट. ओके, असं आहे का? ओके, चांगलं आहे म्हणजे. आणि मग तू जेव्हा वेगन झालास तेव्हा त्याच्यानंतर तुझ्यामध्ये काही फरक असं जाणवला का तुला, म्हणजे आफ्टर सर्टन पिरियड ऑफ टाइम? फरक म्हणजे आता आधी मी वेगन व्हायच्या आधी मी असा हार्ड कोर मीट इटर वगैरे नव्हतो.
म्हणजे मी मीट वगैरे खायचो डेली, माझे एग्स वगैरे 8 अंडी वगैरे खायचो मी रोज. आणि चिकन वगैरे नॉनव्हेज खायचं झालं तर युजली मी चिकन खायचो, फक्त ते पण युजली वन्स इन अ मंथ और वन्स ॲट द एंड ऑफ एव्हरी वीक. हं, हं. तेवढंच असतं, कारण घरी तर चालत नाही, घरी अलाउड नाही असलं काही. तर तर तेव्हा पण मला थोडा प्रोटीन कसं पूर्ण करायचं, तर तेव्हा पण मी डाळी वगैरे भरपूर खायचो आधी पण, म्हणून तेव्हा आधीपासून मला सवय लागलेली. पण जेव्हा मी स्विच केलं, तर सगळ्यात मोठा चेंज म्हणता येईल तो होता की क्वांटिटी ऑफ फूड जी तुला खायला लागते, ती ॲज अ प्लांट बेस्ड पर्सन और ॲज अ व्हीगन पर्सन इट इज मोर कम्पेअर्ड टू तुझी आय वुड से नॉन व्हीगन. हं, हं, सो हं. कॅलरी डिफरन्स असतो. अमाऊंट ऑफ कॅलरीज, फॉर एक्झाम्पल 100 ग्रॅम 100 कॅलरीज घेतले आपण, 100 कॅलरीज जेवढ्या अमाऊंटच्या नॉन व्हीगन फूडमध्ये आहे, तू जर ते व्हीगन फूडशी कम्पेअर केलंस तर त्याची क्वांटिटी वाढते पण कॅलरीज सेम राहतात. आणि आपली बॉडी कॅलरीजवर रन करते, नॉट ऑन क्वांटिटी ऑफ फूड. ओह! ओके. दॅट्स द डिफरन्स. सो तुला सुरुवातीला खाण्याला सवय लावावी लागते, कारण आता माझं कसं आहे, मला मसल गेन करायचं होतं, स्ट्रेंथ वाढवायची होती, एनर्जी लेवलसाठी कार्बोहायड्रेट्स खूप लागतात, मसल बिल्डिंगसाठी प्रोटीन लागतं. तर ती सवय बनवायला लागते आधी, की आपण जास्त खायला लागणार थोडं, आपल्याला तो माइंडसेटमध्ये जायला लागतं. पण हळूहळू वाढवलं तर होते सवय. म्हणजे इट्स नॉट डिफिकल्ट. ओके, ओके. सो करेक्ट. आपण आता डायटमध्ये गेलोच आहे. सो तुझे प्रोटीन रिक्वायरमेंट्स कसे पूर्ण करतो? म्हणजे कुठले असे असतात थिंग्स तू वेगन डायटमध्ये? ओके. आता हा ऍट द मोमेंट राहतो मी जर्मनीला. सो तिकडे व्हरायटी ऑफ फूड्स इन व्हिगन सेक्शन खूप आहे, म्हणजे ऑप्शन्स खूप आहेत तिथे. तर एकच गोष्ट खायला तुला कंटाळा नाही येणार. आता तिकडे गेलो तर प्रोटीन ब्रेड मिळतो, विच इज कम्प्लिटली व्हिगन, तो असतो. परत आपले प्रोटीन पावडर्स, व्हिगन प्रोटीन पावडर्स बऱ्यापैकी चीप असतात तिकडे. देन थर्ड इज टोफू, विच इज सॉय प्रोडक्ट. इट्स लाईक सोया मिल्क पासून बनलेलं पनीर. ओके. तर त्यामध्ये खूप बऱ्यापैकी म्हणजे सफिशियंट अमाऊंट ऑफ प्रोटीन असते. नेक्स्ट इज तुझे डाळी, म्हणजे कडधान्य डाळी. तर मसूर डाळ ही माझी फेवरेट आहे. तर दिवसाला खूप खातो मी ती. आणि असं करत करत जर टॅली केली, तर पर डे जातो 150 ग्रॅम्स पर्यंत, 160 ग्रॅम्स, कधी कधी इव्हन मोर, डिपेंडिंग ऑन दुसरं काही खाल्लंय तर मी. ओके, ओके. पण बॅक इन इंडिया जर असेल तर थोडा प्रॉब्लेम आहे, आय एक्सेप्ट दॅट. सो त्यावेळेला आपल्याला मग आपले ते सोया चंक्स असतात, परत आता इथे पण टोफू बऱ्यापैकी मिळायला लागलाय, तो असतो, डाळी असतात आणि प्रोटीन पावडर. सो ओके. इथे तेवढी व्हरायटी नाही जितकी मला तिथे मिळते. हं, हं. बरोबर आहे. आणि मग नंतर असं तू जसं म्हटलास डाळी आहेत, सोया, टोफू आहे. सो अजून असे हम्म, कुठले-कुठले म्हणजे व्हेजिटेरियन नाही, आपण व्हेजिटेरियनमध्ये पण जाऊ पण आणि वेगनमध्ये असे 2 प्रकारचे आता व्हेजिटेरियनमध्ये आपण पनीर वगैरे आपण कन्सिडर करतो राइट. राईट. एक्झॅक्टली. पण असे 2 ह्याच्यामध्ये सेक्शन्समध्ये तू अजून कुठल्या-कुठल्या प्रोटीन्स हे करू शकतो, जे प्रोटीन रिच असतात आणि आपण ते नॉन-व्हेजला आपण म्हणजे हे करू शकतो, कम्पीट करू शकतो कम्पेअर ते. करू शकतो. ओके. हां. आता प्रॉब्लेम कसा असतो, आपलं जे प्लांट प्रोटीन असतं त्याची बायो अवेलेबिलिटी थोडी कमी असते आणि ते कम्प्लीट नसतं. सर, सो तेव्हा जो आता प्रोटीन्स मध्ये ते अमिनो ऍसिड्स असतात, ते प्लांट प्रोटीन मध्ये कम्प्लीट प्रोफाईल नसते त्यांची. ओके. सो ते कम्प्लीट प्रोफाईल करायला तू एकाच प्रकारचं प्रोटीन खाऊ शकत नाहीस. तुला ते मिक्स अँड मॅच करायला लागतं. ओह! सो वेन यू इट लेंटल्स, म्हणजे मसूर जेव्हा खाशील, हं, हं. कॉम्प्लिमेंट इट विथ सम राईस. सो लेंटल्स ओके. मध्ये जे ऍबसेंट अमिनो ऍसिड्स आहेत ते राईस मधनं पूर्ण होतात. ओह! ओके. राईट. परत अजून एक सोर्स आहे प्रोटीनची, ती आपल्या भारतामध्ये कितपत कितपत लोकांना माहिती आहे याचा मला अंदाज नाहीये. आपला गहू असतो ना, हं, हं. गव्हामधलं जे स्टार्च असतं, हं, हं. ते जेव्हा पूर्णपणे त्यातून काढतात, त्याला व्हीट ग्लुटन म्हणतात. ओके. ओके. एकदम लिटरली ते रबरासारखं होतं पाणी घातल्यावरती.
पण त्याच्या एवढं प्रोटीन कंटेंट कशात नाही, इव्हन अॅनिमल प्रोडक्ट्स मध्ये पण नाहीये. ओ, ओके. तो पर 100 grams ऑफ बीट ग्लुटेन और सायतन म्हणतात त्याला, पर हम्म. 100 grams त्यात 80% प्रोटीन असतं. म्हणजे इक्विव्हॅलंट टू 1 scoop ऑफ व्हे प्रोटीन और 1 scoop ऑफ प्लांट प्रोटीन ओ, आयसोलेट्स. बापरे! चांगलं आहे म्हणजे. आणि अजून आता जसं तू म्हटलास, की राईस सोबत आपण डाळी वगैरे असं कंबाईन करायची किंवा असं काहीतरी कॉम्प्लिमेंट मिक्स अँड मॅच करतो. कॉम्प्लिमेंट करायचं. भरपूर सारे लोकं आय हम्म. गेस तो राईस बंद पण करतात. तर मग असे काही मिथ्स आहेत का, की त्याच्यामध्ये थोडेसे, की मिथ्स असे नाही आहेत, कारण कसं आहे, राईस आहे ते त्यामध्ये स्टार्च खूप आहे. हं, हं. सो ते सिम्पल कार्बोहायड्रेट झाले त्यात. ओह! ओके. तर ज्या लोकांना ब्लड शुगर वगैरे स्पाइक वगैरे होतात, त्या लोकांनी बंद करण्यापेक्षा मी म्हणतो लिमिट करा. आणि जर डेली ऍक्टिव्हिटी वाढली, म्हणजे हं, हं. एक्स्ट्रीम केसेस असतील तर, मी आता मेडिकल प्रोफेशनल नाहीये, हं, हं. मी सजेस्ट काय करू शकणार नाही असल्या गोष्टी. पण एक्स्ट्रीम केसेस असतील तर ते ऑब्व्हियसली डायटिशियन, प्रॉपर डायटिशियन आणि डॉक्टर सोबत त्यांना कन्सल्ट करायला लागेल. बरोबर. पण जे असे वेट कॉन्शियस आहेत, नाहीतर ज्यांना वाटतं की कार्बोहायड्रेट्सनं वेट वाढतं, कारण एक गोष्ट खरी आहे, कार्बोहायड्रेट्सनं वेट वाढतं, पण का वाढतं? कार्बोहायड्रेट्स प्रोव्हाइड यू एनर्जी. पण जर तू ती एनर्जी यूज नाही केलीस, तर ते ऍज अ इन्सुलिन स्टोअर होतं बॉडीमध्ये आणि हळूहळू ते फॅट बनतं त्याचं. ओके, ओके. तो जर तुझी ऍक्टिव्हिटी लेवल खूप असेल, देन यू डोंट हॅव टू वरी अबाउट कार्बोहायड्रेट्स. कारण आपल्याला उद्या स्टेजवर उतरून फ्लेक्स करायचं नाही बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशनसाठी. आपण आपल्या डेली रुटीनसाठी करतो, रुटीन प्रमाणे जेवढं जमतं तेवढं करतो. राइट. तर अजून एक त्याला तोडगा असा आहे, आता आपण आपल्या इथे चपाती पण असते, पोळी चपाती असते हं, हं. आणि भात असतो. हं, हं. तर पोळी बनते गव्हापासून, गहू आणि भात हं, हं. सेम कॅटेगरीमध्ये येतात. तर आपल्या इथे काय करतात, पोळी पण खाणार, पोळी संपल्यावर आमटीसोबत भात पण खाणार. तर त्यावर तिथे कार्ब, त्यावर परत कार्बोहायड्रेट्स. ओह! ओके. तो आयदर और आपण सिलेक्ट करू शकतो. जर हं, दुपारी हं. पोळी खाल्ली तर भात खायचं, तर रात्री खायचं, हं, हं. असं. ओह! ओके. म्हणजे आपण आणि पोर्शन्स आपले माइंडफुल पोर्शन्स ठेवायचे, की आपण दुपारचं एक मील खायला लागलोय, त्यात इतके इतके प्रमाणात प्रोटीन हवं आपल्याला. हं, हं. रात्रीचं मील खातो इतक्या इतक्या प्रमाणात प्रोटीन हवं. कारण जर तुला मसल गेन करायचं नाहीये, तर प्रोटीन रिक्वायरमेंट्स एवढे नाहीत बॉडीचे. हार्डली 60 ग्रॅम प्रोटीन इज मोर देन इनफ फॉर सेडेंटरी लाईफस्टाईल, गिवन यू हॅव 20 minutes ऍक्टिव्हिटी पर डे मिनिमम. हं, हं. आणि 60 ग्रॅम प्रोटीन दिवसातनं कसं काढावं, हे रॉकेट सायन्स नाहीये, खूप इझी आहे. हं, हं. ओके. ते पण सांगून दे मग. 60 ग्रॅम कोल्ड म्हणजे आता आपण हे पण जाऊयात म्हणजे की थोडंसं फिटनेस लेव्हलला पण जाऊयात. पण नॉर्मल पर्सन हम्म. आता तू आणि मी इंजिनिअर आहे ऑफ कोर्स. सो भरपूर सारे इंजिनिअर्स असतात ते आयटीमध्ये काम करतात. त्यांना राईट. कधी-कधी पॉसिबल नाही होत म्हणजे हो हो हो. दररोज वर्कआउट करायचं वगैरे. सो हम्म. जसं तू म्हटलास 60 ग्रॅम प्रोटीन इस अ मस्ट फॉर एव्हरीवन. अ, हम्म. अ, की 20 मिनिट्स वर्कआउटसाठी वगैरे किंवा असं थोडंसं 20 बरोबर. मिनिट्स हालचालसाठी वगैरे असं. बरोबर. सो राईट. ते पण सांगू शकतोस का तू, की 60 ग्रॅम कुठून येऊ शकतं? आता जर तू 50 रॉ मसूर घेतलेस, हं, हं. त्यात तुला 10 ग्रॅम मिळणार. ओके. परत 50 ग्रॅम्स ओट्स घेतलेस, तर तुला एक 6 ग्रॅम प्रोटीन मिळतं. तू राईस का, परत आपलं पीनट बटर असतं आणि फॅट्स पण लागणार आपल्याला. हं, तर हं. माझं कसं असतं, मी कुकिंग करताना एक्स्ट्रा ऑइल फार यूज करत नाही. जे माझे फॅट्स वगैरे येतात ते हे शेंगदाणे, परत सीड्स वगैरे बऱ्याच खातो मी, त्यातनं येतात. ओके. त्यात असतं. आणि आता आय टी प्रोफेशनल्स ज्यांचं म्हणतोय तू, त्यांची लाईफस्टाईल खूप फास्ट असते हं, हं. आणि त्यांना कुकिंगचा वेळ मिळत नसतो. तर मी सजेस्ट करेन, एखादा स्कूप प्रोटीनचा घेऊ शकतात. आयसोलेट्स असतं ते. आता प्रोटीन पावडर कशासाठी असते? ती असं जादू नाहीये की प्रोटीन पावडर खाल्ल्यावर तुझी बॉडी वाढणार. ती फक्त ह्याच्यासाठी असते आपलं, तुझी लाईफ इझी करण्यासाठी असते, मी तर म्हणेन. जर तुला वेळ नसेल, जर तुला नॅचरल गोष्टी बनवून खाण्यात वेळ नसेल, तर तू प्रोटीन पावडर खायची. ओके. दॅट्स लाईक द बेसिक आयडिया अबाउट इट. आणि त्याचं दुसरं बेनिफिट असं आहे की तुला जे प्रोटीन पावडर मधनं प्रोटीन मिळतं, ते एकदम आयसोलेटेड मिळतं. म्हणजे त्या प्रोटीन सोबत एक्स्ट्रा कार्बोहायड्रेट्स, फॅट्स वगैरे
त्याच्याशी त्या प्रॉडक्टशी चिकटून नाही येत. कारण तू जर मसूर घेतलेस फॉर एक्झाम्पल, हम्म, तर मसूरमध्ये प्रोटीन आहे मान्य आहे. 100 ग्रॅम मध्ये 24 ग्रॅम प्रोटीन आहे, पण हम्म. त्यासोबत 50 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स पण येतात. ओके, ओके. तर ते प्रोटीन पावडर सोबत येणार नाही तुझ्या. हम्म, हम्म, हम्म. नाही जर तुला कार्बोहायड्रेटचा इंटेक जर तुला स्टेबल ठेवायचं असेल, बॅलन्स करायचं असेल ते, तर प्रोटीन पावडर इज अ गुड ऑप्शन. हम्म. आणि आता आपण प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट्स कडे गेलोच आहे. सो ह्या डाएट किंवा एसेन्शियल जे विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, मग ते कसे हँडल करायचे असं त्याबद्दल काय सांगशील? व्हेजिटेबल्स व्हेजिटेबल्स तू खाशील सर्टन अमाऊंट आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल एक प्लेट सॅलेड नाही एक प्लेट कुक्ड व्हेजिटेबल्स हम्म, और एक बोल कुक्ड व्हेजिटेबल्स इनफ फॉर डेली विटॅमिन आणि मिनरल्सच्या इंटेकसाठी. आणि मिनरल्स तुझे मोस्टली व्हेजिटेबल्सपेक्षा जास्त ग्रेन्स पल्सेस ह्याच्यातून येतात. म्हणजे डाळी, गहू, राईसमध्ये फार आयडिया नाही आहे मला, पण हम्म, नट्स वगैरे असतात ना, हम्म. पीनट्स, कॅश्यू नट्स, आल्मंड्स वगैरे यामध्ये मिनरल्स मिळणार तुला. आणि विटॅमिन्स असतात ते मोस्टली फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स मध्ये मिळणार तुला. ओके. पण जर ऍक्यूट डेफिशियन्सी असेल तर ते सप्लिमेंट करू शकतो आपण. म्हणजे ते आणि सप्लिमेंट वाईट नसतात कुठल्याही. हम्म, सप्लिमेंटला मेन फूड ट्रीट करू नये, बिकॉज कारण ते सप्लिमेंट आहे, आपल्या मेन डाएट सोबत सप्लिमेंट करायला येते. हम्म, हम्म, तर बरेच जण काय करतात, त्यांच्या सप्लिमेंट वरती त्यांचं पूर्ण आयुष्य लादून ठेवतात. हम्म, हम्म, हम्म. तर तेव्हा ते प्रॉब्लेम होतो मग. तेव्हा जर सप्लिमेंट तुम्ही बंद केले तर ते बॉडीला नॅचरल ऍब्झॉर्प्शन कमी होतं बॉडीचं, मग ते गोळ्याच खायला लागतात. ते तसं होऊ नये. बरोबर आहे. म्हणून बरोबर बॅलन्स आहे. डाएट ठेवावा आणि जिथे डेफिशियन्सी असेल तर सप्लिमेंट घ्यावी. ओके. म्हणजे उगाच सप्लिमेंट घेण्याच्या नादी नाही उगाच लागायचं. घेऊ नये. एक्झॅक्टली राईट. बरोबर. राईट. ओके. आणि जसं तू सजेस्ट केलंस, की म्हणजे नॅचरली कुक्ड किंवा नॅचरली तू जेव्हा बनवतोस नॅचरल वेनी, दे आर मोर म्हणजे हेल्दी ॲज कंपेअर्ड टू सप्लिमेंट्स आणि हे असं पण आहे ना एक? असं कम्पॅरिझन नाहीये, कारण सप्लिमेंटचं कसं आहे, सप्लिमेंट्स घेतलेस ना तू, त्यांचं अब्झॉर्प्शन इज इझियर कम्पेअर्ड टू नॅचरल. कारण सप्लिमेंट जे येतं आता पॅकेज, त्यामध्ये ते एक्स्ट्रा असे एन्झाईम्स वगैरे घालतात ज्याच्यामुळे ऍब्झॉर्प्शन त्यांचं स्टिम्युलेट होतं जरा. ओके, ओके. तर मी असं आहे का? तेच जर डेफिशियन्सी असेल तर सप्लिमेंट घ्यावी. कारण बऱ्याच लोकांना कसं असतं, आता आपलं सगळ्यांचं पोट सेम नसतं. हं, हं. तर काही लोकांना फूड ऍब्सॉर्प्शन मध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्या लोकांसाठी सप्लिमेंट आहेत. नाहीतर मग जर तू ऍथलीट्स बघितलंस तर त्यांना आपले मॅक्रोन्युट्रिएंट्स म्हणजे प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स याच्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट्स म्हणजे विटॅमिन्स, मिनरल्स याची पण रिक्वायरमेंट जास्त असते. कारण रिकव्हरीसाठी काही स्पेसिफिक विटॅमिन्स, मिनरल्स लागतात जे जास्त असतात. तर त्या लोकांना सप्लिमेंट इज बेनिफिशियल. ओके, ओके, ओके. असं आहे का? तर तुझं डेली डाएट कसं आहे? त्याच्याबद्दल सांगशील का? मी जर रुटीन माझं सांगितलं जर्मनीमधलं, हं, हं. तर सकाळी उठल्यावर माझा ब्रेकफास्ट असतो. त्यामध्ये प्रोटीन ब्रेड असतो, त्याचे 4 स्लाइसेस, त्यावर पीनट बटर, ब्लॅक कॉफी, हा माझा ब्रेकफास्ट झाला. मग आता लंचला गेल्यावरती युजली वेगळ्या टाईपचा ब्रेड असतो आणि त्यासोबत कुठला तरी डीप वगैरे वापरतो. नाहीतर मी मोठा एक असा सॅलडचा बोल बनवतो. त्यामध्ये टोफू कट करतो आणि जे व्हेजिटेबल्स असतात जे आपण रॉ खाऊ शकतो, व्हेजिटेबल्स, हं, हं. रॉ व्हेजिटेबल्स टाकतो. आणि पास्ता वगैरे असेल तर तो बॉईल करून सॅलडमध्येच टाकतो. थोडंसं सॅलड ड्रेसिंग मिक्स करतो आणि मग अजूनच बाहेर गरम वगैरे असेल तर मग तिथे सोया मिल्क पासून बनलेलं दही मिळतं, ओके. तर ते टाकतो मी. आणि एखाद दुसरे असे एक्झॉटिक फ्रुट्स म्हणजे पायनॅपल असतं जे सॅलडला कॉम्प्लिमेंट करतात, पायनॅपल, ऑरेंज वगैरे, ते त्या मोठ्या बोलमध्ये असतं. हं, हं. तर हा झाला लंच. आणि डिनरला मग आपले मसूर डाळ असते ती शिजवलेली असते, त्यासोबत मग राईस खातो. नाहीतर भाताचा कंटाळा आला असेल तर तिकडे पोळी करणं, तर आता तेवढा वेळ नसतो तिकडे माझ्याकडे. हं, हं. तर तिकडे ते हे मिळतात टॉर्टिया रॅप्स, हे ओके. पोळीसारखेच असतात. हं, हं. ते पोळी म्हणून खातो. वॉव! असतं. वॉव! आणि जर बेस्ट आहे. अजून वेळ वगैरे असेल तर मी ती ह्याची व्हीट ग्लुटेन तुला बोललो ना, त्याची मी पावडर म्हणजे ती फ्लॉवर टाईप असतं ते आणून ठेवलंय.
तर हं, ते असे ते पण त्याचा डो बनवतो. तो छोटे छोटे तुकडे काढतो, शिजवतो त्याला, मसाल्यामध्ये जरा परतवून ते खातो मग. मग तुझा मग वर्कआउटचा डेली रुटीन कसा असतो? वर्कआउटसाठी? वर्कआउटसाठी डेली डेली रुटीन आता ते माझ्या युनिव्हर्सिटी आवर्स वरती डिपेंड करतं. ओके. पण युजली सकाळी जर वेळ असेल मला, तर सकाळी एक उठल्या उठल्या कॉफी घेऊन रुकून टाकतो मी. हं, हं. नाहीतर मग सकाळी काम असेल, अभ्यास वगैरे असेल, जॉब वगैरे असेल, तर मग संध्याकाळी 7 वाजता, 6, 7, 8 वाजता करतो. कारण तिकडे एक बेनिफिट कसं आहे, जिमचं 24 आवर्स होतं, ट्वेंटी फोर ओह! सेव्हन ओके. राईट. तर तो इश्यू नाहीये. आणि जर ते पण नाही झालं, तर एक एक तास सिटीमध्ये वॉक करतो मी. ओके. 1 हॉवर वॉक. ओके. 1 आवर वॉक. आणि फिटनेसचा मग किती वेळ तू म्हणजे असं जिम वगैरे किती आवर्स करतोस असं काही म्हणजे कंपल्शन आहे एक का? सेशन युजली एक सेशन युजली 1.5-2 तास तरी जातं. हं, हं. हं, हं. आता झोपत जर कोण माझ्या असेल, तर ते गप्पा मारण्यात अर्धा तास वगैरे असतो, 20 मिनिटं. एकटा असेल तर मग 1.5 तासाचं सेशन एका तासात पण उरकता येतं. हो. ओके. आणि त्याच्यामध्ये तू म्हणजे काय-काय प्रकारचे असं एक्सरसाइजेस करतो असं काही तुझ्यासाठी आता? तू काय करतोस? सध्या तरी माझा फोकस वेट ट्रेनिंगवरच आहे. म्हणजे जेव्हापासून स्टार्ट केलं तेव्हापासून माझा फोकस सोली वेट ट्रेनिंग वरती आहे. पण मग कधी-कधी मग असं रनिंग, सायकलिंग वगैरे अधनं-मधनं असतं माझं. नाहीतर वीकेंड्सला मी हाईकला वगैरे जातो. हं, हं. ते असतं. 1-2 वीकमधनं एकदा स्विमिंग, नाहीतर रॉक क्लाइम्बिंग, बॉल्डरिंग म्हणतात त्याला, ते हं, हं. असतं. तर ज्या प्रकारे मला बॉडी जेवढी ऍक्टिव्ह ठेवता येईल, तेवढी ऍक्टिव्ह ठेवतो मी. इरिस्पेक्टिव्ह काय करतोय मी. वाह! बेस्ट आहे म्हणजे. आय गेस नेचरचा पण खूप फरक पडत असेल जसं तू हाईक हो, बोललास हो, किंवा हो. राइट. असं आहे म्हणजे ते जास्ती फिटनेसमध्ये जास्ती कॉन्ट्रिब्यूट पण करत असेल. हो, हो, हो. कारण नेचर हाईक म्हणजे काय, तर तू चालणार, चढणार एवढंच. हं, हं. पण तो जो नेचरमध्ये गेलास तुला पोल्युशन नसतं तिकडं. हं, हं. ऑक्सिजन अवेलेबिलिटी जास्त असते. आणि मी असं परवाच रीड केलं, इट इज व्हेरी बेनिफिशियल फॉर युअर मेंटल हेल्थ. हं, त्याची कसं लिंक आहे ती मला डिटेल्स माहित नाहीत. पण आपण जेव्हा हाईकला जातो तेव्हा आपल्याला पण जाणवतं, की काहीतरी वेगळं आहे. सिटीच्या केऑस पासून लांब फक्त आपल्या आपल्या हाईकवर पूर्ण कॉन्सन्ट्रेट असतो. बाकीचे कुठले विचार आपल्या डोक्यात नसतात. हं, हं. तर तो एक राइट. चांगला एक्सपिरियन्स बनतो आपल्याला. वॉव! नॉट जस्ट एन एरंड, बट इट्स लाइक एन एक्सपिरियन्स फॉर अस. हं, हं. तू मग कुठल्या-कुठल्या हाइक्सला गेलायस? असं म्हणजे युजली जर्मनी म्हटलं. हं, हं. माझे जर्मनीमध्ये युजली माझी स्टेट आहे जिथे मी शिकतोय. त्याच्या आता आम्हाला एक सेमेस्टर तिकीट म्हणून मिळतं. सो पूर्ण स्टेटमध्ये ट्रॅव्हल फ्री असतो. ओह! आणि हाईक्सचे असे सिलेक्ट करतो मी जे एका दिवसात कंप्लीट होतील. हं, हं. तर सकाळी एक 8-9 वाजता निघालो. बसमध्ये बसायचं. 40-50 मिनिट्स आजूबाजूला कुठले हाईक असतील ते. हाईक असतो. हाईक नाहीतर ते हे म्हणतात त्याला फॉरेस्ट ट्रेल्स वगैरे असतात ना तसे. हं, हं. ते हार्डली 3 ते 6 तास व्हॅरी करतात डिपेंडिंग ऑन द डिस्टन्स आणि किती डिफिकल्ट आहे ते, म्हणजे किती चढ आहे, किती उतार आहे त्यावर डिपेंड करतं. आणि मग परत संध्याकाळी लंच पर्यंत घरी यायचं. हं, हं. कूल. असं काही एक्सपिरियन्सेस आहेत का किंवा त्याच्याबद्दल किंवा काही अशा स्टोरीज वगैरे सांगायला असं? स्टोरीज आहे एक लास्ट इयर याच वेळेला यावेळेला नाही, युजली आय थिंक लास्ट इयर जानेवारीमध्ये 2023 जानेमध्ये थंडी खूप होती. मी आणि माझा फ्रेंड त्यांनी ठरवलं हाईकला जाऊ. आणि आय थिंक 1 डिग्री तिकडे टेम्परेचर होतं. बापरे! तर हाईक मध्ये तिथे एक मला डॅम दिसला. तर आम्ही ठरवलं तर 1 डिग्री आहे, बघू किती गार पाणी आहे. तर गेलो आणि आम्हाला माहित नाही कुठनं आमच्या बॉडीमध्ये ती एनर्जी आली. पण आम्ही तिथल्या इथे कपडे काढले आणि डिप करून आलो असं 1 डिग्री मध्ये. बापरे! 1 डिग्री मध्ये आम्ही डिप केलं. म्हणजे तेव्हा एनर्जी होती, पण बाहेर आल्यावरती जी वाट लागली, कारण बाहेरचं टेम्परेचर गार, आम्ही भिजलेले पूर्ण, कपडे घालायला वाट लागलेली आमची, कपडे घालता येत नव्हते नीट आम्हाला त्यावेळेला. बापरे! पण तो ऍज अन एक्सपिरियन्स खूप खूप छान होतं ते. नॉट लाईक एनिथिंग एल्स. बापरे! चांगलं आहे म्हणजे ऐकूनच असं हे एकदम शहारे टाइप आहे. हम्म. कारण राईट. की राइट म्हणजे
आय गेस सो आपण त्याच्यामध्ये पण हे बोलू शकतो, की भरपूर सारे आता फिटनेस ॲथलीट्स वगैरे पण करतात, की म्हणजे हम्म. कोल्ड बाथ घेतात किंवा आईस बाथ राईट. घेतात आफ्टर हे फॉर राईट. रिकव्हरी. तर त्याच्याबद्दल तुझं काय कमेंट्स आहेत का म्हणजे असं काही? रिकव्हरीसाठी आता माझा त्यात डीप एवढा अभ्यास नाहीये, हं, पण जेवढं मी एक्सपिरियन्स केलंय, की कोल्ड बाथ इन्स्टेड ऑफ आफ्टर युअर वर्कआउट जर तू ती आधी घेतलीस, हं, हं. तर तुझे डोपामाइन लेवल शूट होतात आणि तुला तो असा कॅफिन टाईप इफेक्ट ब्रेनमध्ये येतो तुझ्या. ओह! ओके. So तू आंघोळीच्या आधी जर एक कोल्ड बाथ घेऊन गेलास, तर तू जास्त एनर्जाइज फील करशील वर्कआउटला तुझ्या. ओह! ओके. हा, पण अजून पण अशा स्टडीज वाचल्या होत्या, की जर तू वर्कआउट नंतर जर तू कोल्ड बाथ घेतलीस, तर तुझा सोरनेस वगैरे हा कमी होणारच. पण जर तू वर्कआउट मसल बिल्डिंग पर्स्पेक्टिव्हने करत असशील, तर त्याला मसल बिल्डिंग थोडा तो असा डाऊनफॉल होऊ शकतो. तर ओके. मग ते असं सजेस्ट करतात, कारण आपली आपण म्हणजे जेव्हापासून जे स्पोर्ट्समध्ये आहेत त्यांना थंब ऑफ रूल माहिती आहे, हं, हं. की कुठलीही स्ट्रेन ऍक्टिव्हिटी झाली, स्पोर्ट्स झालं कुठलंही, तर बॉडी लगेच कूल करायची नसते. हं, हं. त्यामुळे तू बघितलं ऍथलीट्स कुठलं त्यांचं वर्कआउट झालं तर लगेच ट्रॅकसूट वगैरे घालतात. हं, हं, हं. कारण बॉडी आपली ग्रॅज्युअली कूल डाऊन व्हायला लागते. ओके. ओके. नाहीतर हे होतं का कॉन्ट्रॅक्ट काइंड ऑफ हे होतं, क्रॅम्प्स हा, येतात का? मसल क्रॅम्प्स वगैरे येऊ शकतात. म्हणजे तेवढा एक्सपिरियन्स नाही, कारण मी पण वर्कआउट नंतर थोडस वॉर्म वॉटरनेच करतो. हं, हं. पण सकाळी उठल्या उठल्या जर तू तुझी पहिली अंघोळ गार पाण्याने केलेस, तर इट्स गिव्ह यू मोर एनर्जी थ्रू आउट युअर होल डे. ओके, ओके. चांगलं करेक्ट. आहे. आणि डिफरन्स असा काय आहे म्हणजे कोल्ड वॉटर आणि हॉट वॉटरचा असा काही डिफरन्स असा स्पेसिफिक आहे का? स्ट्रेस लेवल्स कमी करते कोल्ड कोल्ड वॉटरने. आणि जर तुला मोर रिलॅक्सिंग वगैरे हवा असेल, तर वॉर्म वॉटर. तर ओके. त्यामुळे उठल्या उठल्या फर्स्ट शॉवर कोल्ड वॉटरने आणि झोपायच्या आधी वॉर्म वॉटरने. हे हं. असं जर रूल ऑफ थंब म्हणून ठेवलं तर बेटर. ओके, कूल. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.